जिजाऊने जन्म दिला शिवासारख्या वाघाला, शिवाने जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला. शिवाने जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला. ज्याने सहन केला डोळ्यात तोडणाऱ्या सळईला, पण जिवंत ठेवलं भगवादाला, पण जिवंत ठेवलं भगवादाला. म्हणून माझा राजा सांगायचा, माझा एक एक मावळा म्हणजे एक गड किल्ला आहे. मावळा मरेल पण किल्ला जाणार नाही, मावळा मरेल पण किल्ला जाणार नाही. अरे मराठा म्हणजे वाघाचे सारखे डरकाळी फोडणारा. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐरा करायला दिला नाही. तलवारीच्या पात्यानं, डालीच्या खणखणाटा आणि दऱ्याखोऱ्यात घुमघुमणाऱ्या वादळाने लिहिलं आहे. दऱ्याखोऱ्यात घुमघुमणाऱ्या वादळाने लिहिलं आहे. आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं, आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं. सहलीला जाताना मुलांमध्ये बसायचं असतं, सहलीला जाताना मुलांमध्ये बसायचं असतं. बस पुढून ठोको या मागं ठोको, आपण सेफ राहायचं असतं. आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं, आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं. वर्गात डबा खाताना आपला आपण खायचा असतो, कुणाला द्यायचा नसतो, कुणाचा घ्यायचा नसतो, आपला आपण खायचा असतो. आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं, आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं. दोन मित्रांचे भांडण लागले, आपण आधार पडायचं नसतं, मध्यात पडायचं नसतं. आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं, आई म्हणते बाळ शिवाजीच व्हायचं असतं. एकदा कवी भूषण शिवरायांचे वर्णन करताना म्हणाले, इंद्रजिमी जंप पर वाडवसु हंब पर रावणस दंभ पर रघुकुल राजे पवन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सशस्त्र राहा पर रामिज राजे दावाद्र मुदंड पर चितामृग झुंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराजे तेज तम अंश